नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणचं लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। मत्स्य व्यवसाय विभागात मेगा भरती। आमदार दिलेश राणेंनी फलटण गाजवलं आणि बैल घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्याला मारहाण। आता पाहूया सविस्तर बातम्या। महाराष्ट्र हे देशातील बांबू धोरण राबवणारं पहिलं राज्य ठरलं असून आगामी काळात बांबू हे केवळ शोभेच्या वस्तूंपुरतं मर्यादित न राहता ऊर्जा निर्मितीचं मुख्य साधन ठरणाऱ्या मुख्यमंत्री आणि उद्योग मंत्र्यांच्या पुढाकारामुळे राज्यात बांबू उद्योगात 50,000 कोटींची गुंतवणूक होत असून शेतकऱ्यांनी आता आंबा काजूच्या पलीकडे जाऊन बांबू लागवडीकडे वळावं असं आवाहन महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी कुडा इथं केलंय। गोव्यातील बिल्स बिलानी या संस्थेसोबत झालेल्या सामंजस्य कराराच्या पार्श्वभूमीवर ते बोलत होते। यावेळी कोनबॅक संस्थेचे संजू करपे यांचीही प्रमुख उपस्थिती होती। गोव्यात होतो, बिल्स बिलानी या संस्थेबरोबर बांबूतल्या संशोधनावर आम्ही सामंजस्य करार केला। त्या कार्यक्रमासाठी काल गोव्याला येणं झालं होतं आणि आज पुन्हा एकदा तिथल्या विद्यापीठामध्ये आणखीन एक बैठक संपवून बांबूच्या संदर्भातली भविष्यामध्ये कशा पद्धतीचं कार्य केलं पाहिजे या संदर्भामध्ये चर्चा करून आज इथं कुडाळला येणं झालं। खरं तर 2017 मध्ये मी कुडाळला आलो होतो आणि कुडाळमध्ये जे कॉनबॅकनी जे संजू करपेने आणि मोहन ओडावडेकरने जे काम उभं केलेलं आहे बांबूमध्ये कॉनबॅकच्या माध्यमातून, हे काम आम्ही बघितलं आणि हे पूर्ण महाराष्ट्रात देशात कसं पोहोचेल या संदर्भामध्ये आम्ही काम केलं आणि आज तुम्हाला सगळ्याला सांगायला आनंद वाटेल की आता देशामध्ये पहिलं राज्य असं आहे महाराष्ट्र जे बांबू पॉलिसी आणलेलं आहे। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे उद्योग मंत्री उदय सामंत या दोघांनी मिळून आता जी इंडस्ट्रियल पॉलिसी जाहीर केली, त्या इंडस्ट्रियल पॉलिसीमध्ये सगळ्यात मोठा चमत्कार जर ते असेल तर देशातली असली पॉलिसी पहिल्यांदा आलेली आहे। त्या पॉलिसीमध्ये 5 वर्षामध्ये 50,000 कोटी रुपयाची गुंतवणूक करायची, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे। आणि आता तुम्ही लावलेलं जे रोपटं होतं सिंधुदुर्गमध्ये, त्या रोपट्याचं वटवृक्ष तयार झालेलं आहे बांबूमध्ये आणि 50,000 कोटी तर 5 वर्षात गुंतवणूक करायची। आणि यावर्षी आशियाई बँकेच्या वतीनं 4,300 कोटी रुपये बांबूमधल्या इंडस्ट्रीसाठी हे पैसे राज्य सरकारने आणलेले आहेत आणि हे बजेटमध्ये डिक्लेअर केलेली ही रक्कम। त्याचबरोबर आता बांबूचा उपयोग आपण इथं बघितलं, हे सगळ्या वस्तू बांबूच्या आहेत, परंतु आता सिंधुदुर्ग मधल्या शेतकऱ्यांनी बांबू लावला तर ते फक्त फर्निचर पुरतं आणि जीवनावश्यक म्हणजे जीवनामध्ये उपयोगी येणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या बनवण्यापुरतं, परंतु तुम्ही फक्त एवढ्यापुरतं मर्यादित राहिले। परंतु गडचिरोली जिल्ह्यामध्ये आता 20,000 कोटी रुपये खर्चून बांबू पासून मिथेनॉलची फॅक्टरी लागण्याची आता शक्यता तयार झालेली आहे। तशा पद्धतीचा आमच्याकडे प्रस्ताव आलेला आहे आणि एक अमेरिकन कंपनी हिच्यामध्ये गुंतवणूक सुद्धा 20,000 कोटी रुपये गुंतवणूक करायला तयार आहे। म्हणजे बांबू तिथं जास्त होतं म्हणून ते कारखाना तिथे गेला। असा जर एवढा मोठे बांबूची लागवड जर समजा 2 लाख एकर जर सिंधुदुर्गमध्ये झाली असती तर ही कंपनी इथेही आली असती किंवा आता ह्याच्या पलीकडे आता हे असं येत राहणार आहे। आता सध्या बांबूचं महत्व
एक खुर्ची, टेबल, माझा चष्मा आणि घड्याळ इथपर्यंत मर्यादित न राहता आता बांबूपासून मिथेनॉल, बांबूपासून इथेनॉल हे आता सुरू झालेलं आहे. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतोय, 14 सप्टेंबरला आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबाचा वाढदिवस 17 सप्टेंबरला असतो. परंतु त्यांनी 14 सप्टेंबरला यावर्षी आसाममध्ये नुमालीगडमध्ये 7,000 कोटी रुपये खर्चून बांबूपासून इथेनॉलची जगातली पहिली रिफायनरी जे नेदरलँड आणि फिनलँड बरोबर करार करून आपल्या देशाने सुरू केली. म्हणजे बांबू भारताचा आणि नेदरलँड आणि फिनलँड या दोन देशाची ही काय म्हणतो टेक्नॉलॉजी आणि या अशा 3 देशांनी मिळून जगातली पहिली रिफायनरी सुरू केली. म्हणजे हे सुद्धा एक उच्चांक तयार झालेला आहे. आणि आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुन्हा एक घोषणा केलेली आहे. ती घोषणा अशी आहे की जगाला पुरेल असं 30% 100 वर्ष लागणारं स्टील गडचिरोली जिल्ह्यामध्ये त्याचे खाणी सापडलेले आहेत. आणि मग हे जे स्टील आहे हे स्टील आता ग्रीन स्टील म्हणून तयार केलं जाणार आहे. आणि ग्रीन स्टील कशा पद्धतीने तयार केलं जाईल तर बांबूपासून ऍक्टिव्हेटेड चारकोल बनवून त्याच्यापासून लोखंडाची निर्मिती करण्यात येईल असं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आता महाराष्ट्रामध्ये जेवढे थर्मल आहेत वीज निर्मिती केंद्र सरकारचे, त्या राज्य सरकारच्या सगळ्या थर्मलमध्ये बांबूचा, दगडी कोळशाच्या ऐवजी बांबूचा उपयोग करता येईल असंही सुतोवाच्य माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. आणि आता म्हणजे IPCCच्या रिपोर्टमध्ये 2015ला असं सांगितलं गेलं पॅरिसमध्ये, कोळशावर आधारित औष्णिक वीज प्रकल्प टप्प्याटप्प्याने बंद केल्याशिवाय मानवजात वाचणार नाही. आणि म्हणून जर का समजा कार्बनचं प्रमाण हवेमध्ये 350 ppm पाहिजे, सध्या 430 झालेलं आहे. आणि 450 जर कार्बनचं प्रमाण झालं तर पृथ्वीवर 2 डोळे, 2 कान, 2 हात आणि 2 पाय अशी आकृती दिसेल का नाही असा प्रश्न तयार झालेला आहे. आणि मग हे जर व्हायचं जर नसेल तर 2 गोष्टी करणं गरजेचं आहे की कोळसा जाळणं बंद करायचं आहे. आणि मग आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कोळसा जाळाय सगळ्यात जास्त जळतो 2 इंडस्ट्रीमध्ये, एक वीज निर्मितीमध्ये आणि दुसरं म्हणजे स्टील बनवण्यामध्ये. तर या दोन्ही ठिकाणी कोळशाच्या ऐवजी बांबूचा वापर कशा पद्धतीनं करता येईल याच्या संदर्भामध्ये धोरण तयार करण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी करायचं ठरवलेलं आहे. हे पाहता आता मला आठवण येते ती म्हणजे युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनचे जनरल सेक्रेटरी अटेनिओ गुटेरस आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की तापमानवाढीचे युग संपलेलं आहे, होरपळीच्या युगाला सुरुवात झालेली आहे. आता तातडीच्या प्रयत्नाची गरज आहे. आणि तातडीचे प्रयत्न जर काही असतील तर ते 2 आहेत. एक डिझेल, पेट्रोल, कोळसा जाळणं बंद करणे आणि दुसरं म्हणजे ग्रीनरी तयार करणं. आणि मग ग्रीनरी जर तयार करायची असेल तर आता वडाचे आणि पिपळाचे झाड लावून जमणार नाही का, तर ते 25 वर्षांना मोठे होतात. तर आता तातडीनं ग्रीनरी करणं गरजेचं आहे. आणि तातडीनं जर ग्रीनरी जर करायची असेल तर जगामध्ये अतिशीघ्र गतीनं वाढणारी एकच वनस्पती आहे, त्याचं नाव बांबू आहे. आणि मग महाराष्ट्र शासनाने हरित महाराष्ट्राचा निर्णय केलेला आहे. आणि 11 लाख एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय केला होता त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये. आणि तेच आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते पुढे राबवलेलं आहे. आता 11 लाख हेक्टरमध्ये महाराष्ट्रामध्ये बांबू लागवड करायची आहे. आणि 1 हेक्टर बांबू लागवड करायला 7 लाख रुपयाचं अनुदान द्यायचं महाराष्ट्र शासनाने ठरवलेलं आहे. या सगळ्या गोष्टी बघितल्या तर एक गोष्ट आपल्या प्रामुख्यानं आपल्या डोळ्यासमोर येईल, ती म्हणजे की आता एक मोठी लढाई जगामध्ये सुरू होणार आहे किंवा सुरू झालेली आहे.
फॉसल फ्युएल वर्सेस बायोफ्युएल. म्हणजे फॉसल फ्युएल म्हणजे जमिनीच्या पोटातलं कोळसा, डिझेल, पेट्रोल हे म्हणजे फॉसल फ्युएल, आणि बायोफ्युएल म्हणजे पृथ्वीच्या पाठीवरचं, पोटातलं बंद करायचं आणि पाठीवरचं जाळायचं. आणि हेच नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या घोषणेमध्ये सांगितलेलं आहे की मेरा किसान अब तक अन्नदाता था, अब मेरा किसान ऊर्जादाता बन रहा है. म्हणजे ऊर्जा आता जमिनीच्या पोटाच्या ऐवजी जमिनीच्या पाठीवर तयार करावी लागणार आहे. आणि हे जर झालं तरच आपली मानव जातीचं अस्तित्व शिल्लक राहणार आहे, अन्यथा नाही. एवढी मोठी ही लढाई आता सुरू झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये बांबूचं महत्व हे आता अधोरेखित झालेलं आहे. आणि आज मला सांगायला या इमारतीमध्ये बसून मी बोलू लागलेलं आहे की बांबूपासून काय काय तयार होऊ शकतं आणि बांबूपासून काय काय आपण बनवू शकतो हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दाखवायचं काम या कॉन्बॅकने केलेलं आहे. आणि म्हणून मला हे सगळं सांगायला आनंद असं वाटतं की आता ह्या गोष्टीचं वटवृक्ष तयार झालेलं आहे. आणि परत एकदा मला आपल्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला आव्हान करायचं आहे की मी मागच्या वेळेस ज्यावेळेस इथं आलो होतो त्यावेळेस मी ऐकलं होतं की आपल्या इथं आंबा आणि काजू मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं, परंतु तापमान वाढीमुळं आंब्याच्या आणि काजूच्या जे फुलगळती आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. यावर्षी आपण जर बघितलं तर नारळाचे दर दुप्पट झालेले आहेत. आणि नारळाचे दर दुप्पट का झालेत हे जर विचारलं तर असं सांगितलं जातंय की तापमान वाढीमुळं 70% फळगळती नारळाच्या फुलाची झालेली आहे, म्हणून नारळाचे दर दुप्पट झालेले आहेत. 2000 हवेच्या तापमान वाढीचा परिणाम हे 40% खायच्या धान्यावर, 40% दुधावर आणि 40% समुद्राच्या माशावर ह्याचा परिणाम होणार आहे. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या जे हॉर्टिकल्चर आहे त्याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होणार आहे. म्हणून आपल्या भागातल्या शेतकऱ्यांनी अजूनही वेळ गेलेली नाही, बांबूकडे वळावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. आणि बांबूच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये जी प्रगती केलेली आहे कदाचित ही देशामध्ये एवढं कुठलंही राज्य नसेल हे एवढं महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे. आणि म्हणून याचा फायदा आता सिंधुदुर्गच्या शेतकऱ्यांनी घ्यावं एवढी विनंती करतो. राज्याच्या मत्स्य व्यवसाय विभागाचा कारभार आणखीन प्रभावी आणि वेगवान होणार आहे. शासनानं विभागाच्या कर्मचारी रचनेचा आकृतीबंध पूर्ण आढावा घेऊन त्यात सुधारणा केल्यात. यामुळे नवीन कर्मचाऱ्यांची भरती होईल आणि विभागाची कामकाज क्षमता वाढेल. सुधारित आकृतीबंधानुसार एकूण 1397 पदं निश्चित करण्यात आली आहेत. यात 1059 नियमित पदं आणि 338 बाह्य स्रोतातील पदांचा समावेश आहे. मंत्री नितेश राणे यांनी मत्स्य व्यवसाय विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर या आकृतीबंधासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. त्यामुळे 2007 नंतर प्रथमच कर्मचारी भरती करण्याचा हा आकृतीबंध या खात्यात मंजूर झालाय. पूर्वी विभागात 1050 पदं मंजूर होती, त्यातील 82 पदं 2023 मध्ये रद्द करण्यात आली होती. आता उरलेल्या 968 पैकी 11 पदं रद्द करून 440 नवीन पदं मंजूर करण्यात आली आहेत. यामुळे विभागाची एकूण मनुष्यबळ संख्या 1397 पर्यंत पोहोचली. 380 नियमित नवीन पदं निर्माण करण्यात आली असून 11 जुनी पदं रद्द करण्यात आली आहेत. रिक्त आणि व्यपगत पदं पुनरुज्जीवित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. प्रकल्प व्यवस्थापक, कोळंबी बीज उत्पादन केंद्र, दापचरी हे पद रद्द करून तिथं मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी प्रमुख म्हणून काम पाहतील. आंबोली घाटातील नानापाणी परिसरात पायी बैल घेऊन जाणाऱ्या एका शेतकऱ्याला आणि त्याच्या साथीदाराला अडवून तिघा अज्ञात इसमांनी लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी काठ्यांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी सावंतवाडी पोलिसांनी तिघा संशयितांविरोधात भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. सर्वप्रथम जय शिवराय सर्वांना. मी सांगू इच्छितो की आम्ही सर्वजण जे आहोत जे सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य व्यक्ती आणि सर्वसामान्य शेतकरी आहोत आणि शेतीसाठी काय लागतं आणि शेतीसाठी काय मेहनत घ्यावी लागते हे आम्हा सर्वांना माहिती आहे. जे घाटमाथ्यावर ऊसाची शेती करतात तसे आमच्याकडे इथं
मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे इथं रेडे बैल यांच्या वतीने तर शेती केली जाते. आधुनिक तंत्रज्ञानानुसार ट्रॅक्टरही वापरला जातो, पण तो ट्रॅक्टर खरेदी करायचा असला ना तर आज बँकांमध्ये गेल्यावर इथं बँकवाले प्रत्यक्ष सांगतात की तुमच्याजवळ जर गव्हर्नमेंट जर अधिकारी कोण असेल तर तो जामीन म्हणून घेऊन या. हे शेतकऱ्याला शक्य नाही. एखादी जोडी जर म्हातारी झाली असेल, बैलजोडी म्हणा, रेड्याची जोडी म्हणा, तर तो शेतकरी कोणाजवळ विकू शकतो, तो कोणत्या प्रोसिजरने विकू शकतो हे अजून ठरलेलं नाही. जर तो दुसऱ्याला विकायला गेला तर हे बजरंग दलवाले आडवे येतात आणि ते विचारतात हे कोणाचं आहे, हे कुठून आणलंय आणि हे कोणाला विकतोस. म्हणजे आजकाल ज्या शेतीत त्या शेतकऱ्याचं सातबाऱ्यावर नाव आहे आणि ग्रामपंचायत त्याला दाखला देतोय की सदरचा हा शेतकरी इथला रहिवासी असून याच्या गोठ्यामध्ये ही जनावरे आहेत आणि ही जनावरे म्हातारी झाली आहेत, त्याला दुसरी खरेदी करावायची आहे, त्याच्यासाठी तो विकत आहे, विक्रीसाठी तो हे करत आहे. तरी पण हे बजरंग दलवाले त्या पत्राला कोणती किंमत न देता ते त्याला अमानुष मारहाण करतात. आज जी घटना झाली ती आंबेगावातील जानू फाले याच्या बाबतीत ही घटना झालेली आहे. सदरची घटना आंबोली नानापाणी इथेही घटना झालेली आहे. त्याला बेधाम मारहाण झालेली आहे. अक्षरशः त्याला लाकडी तोंडक्याने आणि तिथं असलेल्या लाकडी वेलीने त्याला मारहाण झाली. तो बेशुद्ध पडला. तिथून जाणाऱ्या गाडीतनं कांदे काढले आणि त्याला शुद्धीवर आणलंय. या मी सांगू इच्छितो बजरंग दलाचे गोहत्या करणे महापाप आहे, त्याच्यात दोषच नाही. तुम्ही गोहत्येचं जे कोण गोहत्या करेल ना त्याला शासन करा, पण सर्वसामान्य शेतकऱ्याचं काय आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला हात लावायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला आणि कोणत्या प्रकारे दिला? तुमच्याकडे आय कार्ड आहे का? तुम्ही शासन मान्य आहात का? कोणत्या तुम्ही एवढी जनावरं पकडली त्या जनावरांचा हिशोब तुमच्याकडे आहे का? तुम्ही प्रत्येक जनावर ज्याच्याकडनं पकडता त्यांच्याकडे 200 रुपये तुम्ही खाद्यासाठी घेतात, त्यांचा हिशोब आहे का तुमच्याकडे? जनावरांचं शेण आहे त्याचा हिशोब आहे का तुमच्याकडे? जनावरांची दूध विक्री होते त्यांचा हिशोब आहे का तुमच्याकडे? जनावरे कोणत्या परिस्थितीत आहे, कोणत्या गोशाळेत ठेवली आहेत, कोणत्या शासनमान्य गोशाळेत ठेवली? आज जो कमेंटवर जो तुझा कृष्णा, मी तुला प्रत्यक्ष नावानिशी आणि मी तुला ओळखतोय, जो तू कमेंट केलीस आमच्या गावातील एका व्यक्तीला की तू सावंतवाडी दे, मी तुला दाखवतो. तुझ्या हिशोबाप्रमाणे आमचा अर्धा गाव आज सावंतवाडी झालाय. आज आंबेगाव येईल, उद्या कुणकेर येईल, परवा कोलगाव येईल, हे माडखोल येईल. हळूहळू तालुका तुझ्या घराकडे जमा होईल, एवढं लक्षात ठेव. सामान्य शेतकऱ्याचा जे तू मारहाण केलीस त्याची हळ तुला सोसणार नाहीये. त्याला जवळजवळ 6 ते 5 वर्षाची एक पोरगी आहे, लक्षात ठेव. त्याच्या बायकोला फीड येते आणि काल तुझ्या या प्रकरणामुळे त्यांनी गळफास लावण्याचा मोठा प्रयत्न केला. रात्री 1:30 वाजता त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणलंय, लक्षात ठेव. तू पोलिसांनी त्याच्यावर उपचार केलाय. जर त्याचं काय बरं वाईट झालं असेल तर याला पुरेपूर तू जबाबदार राहशील. मी एवढंच सांगू इच्छितो सर्व शेतकऱ्यांच्या वतीने की शेतकऱ्यांना नाहक त्रास तू देऊ नकोस. नमस्कार, मी आंबेगाव सरपंच. आम्ही आता सावंतवाडी पोलीस स्टेशन येथे आहोत. रात्री जी आमची घटना घडली आज रुपेश जाधव यांनी सांगितली की आमचा फाले त्या व्यक्तीने अमानुष मारहाण झाली, त्या प्रकरणी त्याला खूप हॅरेस झालेला आहे. त्या हॅरेस झाल्यामुळे आणि त्याला जिभे मारण्याची त्या व्यक्तीने धमकी पण दिली. त्या धमकीचा त्यांनी कुठेतरी शॉक घेतला आणि त्याच्या शॉकमुळे त्यांनी काल रात्री गळफास लावून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. मला वाटतं जवळजवळ सगळा गाव त्याच्या घरी त्या ठिकाणी जमला होता. पोलिसांचं योग्य प्रकारे आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य त्यांचं भेटलं आणि पोलिसांच्याच गाडीनं त्याला सावंतवाडी या रुग्णालयामध्ये आणून त्याच्यावर उपचार करण्यात आले. उपचारादरम्यान त्याची प्रकृती खूपच खालावली होती. त्या दरम्यान त्याला ओरोस या ठिकाणी ऍडमिट करण्यात आला आणि ऍडमिट करून जवळजवळ सकाळी त्याला डिस्चार्ज देण्यात आला. आणि त्या जी घटना घडली त्या घटनेचा रिस्तर या ठिकाणी आम्ही त्याची तक्रार नोंद केलेली आहे. जी बजरंग दल जो आहे त्याचे व्यक्तीचे कोणी असो, आम्हाला त्यांना एवढंच सांगायचं आहे, हे आम्ही शेतकऱ्याची सर्व मुलं आहेत या ठिकाणी, सर्व जमलेले आहेत, सर्व शेतकरी आहेत. शेतकऱ्यांना जे जे काय लागतं ते शेतकऱ्यांना माहीत असतं. तुम्हाला जर गोहत्या आहे, पाप आहे, आम्हाला मान्य आहे, तुम्ही ती कारवाई करता, परंतु मारहाण करण्याचा अधिकार तुम्हाला नाही. बरोबर आहे ना? मारहाण करण्याचा त्यांना कुठलाही अधिकार नाही. आम्ही रिसर्चची तक्रार दिलेली आहे. तक्रारीची दखल जर यापुढे जर या ठिकाणी शासनाने जर घेतली जर नसेल तर आम्ही मोठा उठाव करणार आहोत असं आमच्या सर्व ग्रामस्थांनी अधिक आजूबाजूच्या ग्रामस्थांना, गावातील ग्रामस्थांना मी असं त्यांना विनंती करतो आणि आवाहन करतो, कुणा व्यक्तीवर अशा प्रकारे अमानुष जर मारहाण झाली असेल किंवा त्यांना असा नाहक त्रास दिला असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आम्ही एकत्र देऊन हा लढा देऊ आणि या ठिकाणी ज्या व्यक्तीवर त्याच्यावर अन्याय झाला, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण एकत्र येऊन एकत्र येऊया आणि आपला या लढा आहे तो यशस्वी करून दाखवूया. धन्यवाद.
राज्यातील गेल्या काही दिवसांमध्ये बिबट्याच्या हल्ल्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं चित्र आहे. पुणे, नागपूर, नाशिक या शहरांमध्ये लोकवस्तीत देखील बिबट्याचं दर्शन झाल्याचं, बिबट्याचा वावर असल्याचे व्हिडिओ समोर आलेत. अशातच मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या मीरा भाईंदरमध्ये बिबट्याची दहशत पसरली आहे. मीरा भाईंदरमधील तलाव रोड परिसरातील एका इमारतीमध्ये बिबट्या शिरला असून त्याच्या हल्ल्यात आतापर्यंत 3 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. अग्निशमन दलाचे जवान आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्या बिबट्याला जेरबंद करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. बिबट्याच्या हल्ल्यात एका कुटुंबातील 3 जण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची देखील माहिती समोर आली आहे. आजूबाजूच्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहनही करण्यात आलंय. मीरा भाईंदरच्या तलाव रोड परिसरातील पारिजात नावाच्या बिल्डिंगमध्ये हा बिबट्या शिरला. या इमारतीच्या आवारात बिबट्याचा वावर असल्याचं आढळून आलं. मीरा भाईंदरच्या बीपी रोड मागच्या तलाव रोड परिसरातील साईबाबा हॉस्पिटलच्या शेजारी असलेल्या पारिजात इमारतीत हा बिबट्या दिसला. तेथील एका घरात हा बिबट्या थेट घुसला तेव्हा घरात 4 माणसं होती. इथं घरात 25 वर्षांची एक तरुणी आणि काही पुरुष होते. त्या घरात शिरलेल्या बिबट्यानं सर्वांवर हल्ला चढवला. त्यांचे आवाज, आरडाओरडा ऐकून आजूबाजूच्या लोकांनाही घटना समजली. परिसरातील नागरिकांनी तातडीनं पोलिसांना आणि अग्निशमन दलाला फोन करून बिबट्या शिरल्याची आणि त्याच्या हल्ल्याची माहिती दिली. त्यानंतर पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. या हल्ल्यात 3 जखमी झालेत. त्यांना तातडीनं नजीकच्या रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. या हल्ल्यात 25 वर्षांची तरुणी जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. तिच्यावर साईबाबा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी येण्यास निघाले आहेत. मात्र घटनास्थळी नागरिकांची, बघ्यांची मोठी गर्दी झाली आहे. अग्निशमन दलाचे जवान तसेच पोलीस घटनास्थळी असून त्या बिबट्याला एका रूममध्ये बंद करून ठेवण्यात आलाय. दाट लोकवस्तीत असलेल्या ठिकाणी बिबट्याचा वावर आढळल्यानं परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. थंडीचं प्रमाण चांगलं असल्यामुळे हापूस, आंबा कलम बागांना चांगला मोहर येत असून त्याचा फायदा शेतकरी आंबा बागायतदारांनी करून घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. कृषी अधिकारी आरती पाटील आणि गिरिया आंबा संशोधन केंद्र डॉक्टर अजय मुंज यांनी देवगड तालुक्यातील आंबा बागायतदार विलास रुमडे यांच्या आंबा बागेची पाहणी केल्यानंतर ते बोलत होते. गेल्या 15 दिवसापूर्वीपासून जर आपण बघितलं तर चांगल्या प्रकारे थंडी पडायला लागलेली आहे आणि त्याचा चांगला परिणाम आपल्याला दिसतोय. म्हणजे मोहर खूप चांगल्या प्रकारे बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. जरी तो पालवी मोहर असला तरी तो खूप चांगला मोहर आहे आणि त्या मोहराला चांगलं सेटिंग आहे आणि हे सेटिंग आपल्याला चांगल्या प्रकारे टिकवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला तुडतुड्यापासून सांभाळणं गरजेचं आहे आणि सध्या तरी अजूनही कुठेही थ्रिप्सची सुरुवात झालेली नाही आहे. मात्र तुडतुडा सगळीकडे सर्व बागांमध्ये दिसतोय. शेतकऱ्यांनी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या शिफारशीप्रमाणे चांगल्या फवारण्या करून जो तुडतुडा आहे तो तुडतुडा आपल्या बागेतला नष्ट केला पाहिजे. आणि आत्ता जी सेटिंग झालेलं आहे ते सेटिंग चांगलं टिकवलं पाहिजे. ह्याचा पुढचासुद्धा जो हे आहे कालावधी आहे तो पुढच्या कालावधीमध्ये या तुडतुडा परत अजून म्हणजे आत्ता जरी नसेल तरी पुढेसुद्धा तो येऊ शकतो. कारण काय पालवी मोहर जो आहे त्या पालवी मोहरामुळे काय होतं, पालवी मोठ्या प्रमाणात दिसते आणि ती पालवी ही तुडतुड्याचं अन्न आहे आणि त्यामुळे तुडतुडा डेव्हलप होतच राहणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला ज्या औषधांच्या फवारण्या आहेत त्या विद्यापीठाच्या सल्ल्याप्रमाणे आपल्याला त्या फवारण्या घेतल्या पाहिजेत आणि आपलं पीक जे आहे ते पीक चांगल्या प्रकारे सांभाळलं पाहिजे. पुढे चांगलं उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. पक्ष्यांचं खाद्य हे जे कीटक असतात हे कीटक हे अनेक पक्ष्यांचं खाद्य आहे. त्याच्यामुळे अनेक प्रकारचे कीटक आपल्या बागेमध्ये असतात आणि ते कीटक जे पक्षी आहेत ते पक्षी आपल्या बागेत असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी अतिजहाल अशी कीटकनाशकं आपण आपल्या बागेमध्ये शक्यतो फवारता कामा नयेत. कारण काय की अतिजहाल जी औषधं असतात त्याचा जो वास असतो त्या वासामुळे अशा प्रकारचे जे पक्षी आहेत ते पक्षी आपल्या बागेमध्ये येणार नाहीत आणि ते आपल्या तुडतुड्या किंवा इतर किडी वगैरे, अळ्या वगैरे ज्या असतात त्या अळ्यांनासुद्धा ते खातात आणि ते आपल्या बागेमध्ये येणं गरजेचं आहे. तुमचं म्हणणं बरोबर आहे. सामुदायिक प्रयत्न होणं गरजेचं आहे. म्हणजे कोणत्याही एका
बागायतदाराने फवारणी नुसती करून उपयोग होणार नाही आहे. आणि जनरली आपला आत्तापर्यंतचा अनुभव आहे की शेतकरी हा जागरूक झालेला आहे. तर प्रत्येक शेतकरी फवारणी करतो जनरली. पण असंच जर कोण असतील की जे निसर्गावर सोडून देतात की अजिबात फवारणीच करत नाहीत, तर ज्या वेळेला गरज आहे त्यावेळेला फवारणी करणं गरजेचं आहे. कीटकनाशकांचा भडीमारसुद्धा अत्यंत जास्त करणं हे हानिकारक आहेच, पण अजिबात काही न वापरता ज्या वेळेला तुडतुडे असतील त्यावेळेला जर तुम्ही काहीच फवारलं नाही तर मग तुडतुडे तिथे डेव्हलप होतात आणि ते आजूबाजूच्या ज्या भागांमध्ये फवारणी झालेली असते त्या भागांमध्ये सुद्धा उडत जातात आणि मग तिथे पण परत ते प्रादुर्भाव करतात. त्याच्यामुळे ज्यांनी फवारणी केली आहे त्याचा पण उपयोग होत नाही. त्यामुळे असं न करता सामुदायिकपणे सर्व शेतकऱ्यांनी फवारणी करणं गरजेचं आहे. आपण देवगड तालुक्यातील जे आंबा उत्पादक शेतकरी आहेत, तो शेतकरी दरवर्षी त्यांना थ्रिप्सचा प्रादुर्भाव आणि तुडतुड्यांच्या प्रादुर्भावामुळं उत्पन्नामध्ये घट येते. तर आम्ही ह्यावर्षी शेतकऱ्यांना मार्गदर्शन सत्र आयोजन करून शास्त्रज्ञांच्या सल्ल्यानुसार औषध फवारणी करण्याचे मार्गदर्शन करत आहोत. का तर शेतकऱ्यांचं जे म्हणजे अतिवापर होतोय कीटकनाशक फवारणीवरती आणि त्यांच्या उत्पादन खर्चात वाढ होते. तो खर्च कुठेतरी कमी करून म्हणजे आपल्याला जास्त उत्पादन कसं घेता येईल यावरती आम्ही शेतकऱ्यांच्या बागेमध्ये जाऊन व्हिजिट करून त्यांना शास्त्रज्ञांच्या मार्फत काही सल्ला आहे त्यांच्या बागेतील परिस्थितीनुसार तो सल्ला आम्ही त्या शेतकऱ्यांना देत आहोत, जेणेकरून त्यांना आर्थिक नुकसानाला सामोरे जाऊ म्हणजे तोंड द्यावं लागू नये यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. आणि देवगड तालुक्यातील म्हणजे जो आपला हापूस आहे हा ह्या वर्षी म्हणजे इथल्या शेतकऱ्यांना हा हंगाम आंब्याचा चांगला जाऊ यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि आम्ही म्हणजे देवगड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. त्यांना जे काही मार्गदर्शन लागत आहे ते डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांचे शास्त्रज्ञ आहेत. त्या शास्त्रज्ञांच्या सल्ल्यानुसार आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहोत आणि इथून पुढे पण करत राहू. या बागेमध्ये आम्ही पाहणी केली तर या बागेमध्ये आता सध्या तरी तुडतुड्यांचा प्रादुर्भाव म्हणजे दिसून येत नाही, थ्रिप्स पण दिसून येत नाही. सध्या चांगल्या कंडिशनमध्ये ही बाग आहे आणि यांना इथून पुढच्या फवारणीचं शेड्यूल पण डॉक्टर मुंज सरांनी सांगितलेलं आहे. त्यांनी चांगल्या प्रकारे बाग मेंटेन केलेली आहे. आणि याच्या बाबतीत निर्णय घ्यायला पाहिजे. कारण काय आहे की आपल्या ह्या कोकण जो भाग आहे ह्या कोकण भागामध्ये 5 जिल्हे येतात आणि स्पेसिफिकली देवगडचा जो हापूस आहे हा देवगडचा हापूस हा जगत विख्यात आहे. म्हणजे जगामध्ये त्याची प्रसिद्धी आहे. जो आंबा अगदी फार मोठ्या प्रमाणात जो आंबा निर्यात होतो आहे तो आपल्या ह्या 5 जिल्ह्यामधून होतो आहे. आणि देवगडचा आंबा हा अगदी स्पेसिफिक हापूस म्हणूनच तो जगामध्ये गणला जातो. आणि असं असताना जर कोकणातल्या हापूस आंब्याला GI मानांकन मिळालेलं आहे तर गुजरातला ज्यावेळी तुम्ही त्याचा बलसाड म्हणून जो काय प्रकार आहे ह्या बलसाडला जर तसं GI मानांकन देत असतील तर त्याला आमचा ह्या कोकण भागाचा पूर्णपणे तीव्र विरोध आहे. आणि जर त्यांना तसं द्यायचं असेल तर तो गुजरातचा बलसाड असं त्यांना नामांकन द्यावं आणि देवगडसाठी स्वतंत्र देवगडचा हापूस म्हणून स्वतंत्र GI मानांकन मिळावं अशी आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. आणि त्यानुसार आम्ही निवेदनही शासनाकडे सादर करणार आहोत. कारण देवगड हापूस हा ज्याला जर पहिलं मानांकन मिळालं आहे तर तो देवगड हापूस म्हणूनच राहिला पाहिजे आणि देवगड हापूस म्हणूनच त्याला मानांकन मिळालं पाहिजे अशी आमची शेतकऱ्यांची मागणी राहील, आग्रही मागणी राहील. त्यामुळे शासनाने प्रथम आमच्या ह्या कोकणातले जे काय 5 जिल्हे आहे ह्याचा विचार करावा आणि त्याचा विचार करूनच नंतर मग त्यांना मानांकन द्यावं की ना द्यावं हे ठरवावं. आणि जर मानांकन त्यांना द्यायचं असेल तर त्यांना हापूस कोकणचा हापूस म्हणून त्यांना मानांकन मिळू नये हा एक मुद्दा आहे. त्याचप्रमाणे आम्हाला जर GI मानांकन हापूस म्हणून मिळालेलं आहे तर आमच्या देवगड हापूस म्हणून जे काही ते खोको वापरण्याचं जे काय किंवा बॉक्स वापरण्याचं जे काही चाललेलं आहे संपूर्ण कर्नाटक केरळ वगैरे हे आधी पहिलं शासनाने त्याच्यावर बंदी आणली पाहिजे. आणि देवगड हापूस हा देवगड हापूसच त्याला बॉक्स वापरायला परवानगी दिली पाहिजे, बाकीच्यांवर त्याची बंदी आणायला पाहिजे. अन्यथा हा देवगडवर अन्याय होणार आहे आणि भविष्यात देवगड हा जो हापूस आंबा आहे याला कुठेतरी ब्रेक लागणार आहे आणि भविष्यात याचं जे मानांकन आहे ते मानांकन कुठेतरी घसरणार आहे. त्याला कुठेही शासनाने हे करू नये अशी मी शेतकरी संघटनेचा अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी आवाहन करतो. नाही, देवगडचा हापूस हा पूर्वीपासूनच चांगल्या प्रकारचा रिझल्ट आहे आणि चांगल्या प्रकारचा दर्जा आहे.
त्याची जी क्वालिटी आहे आणि क्वांटिटी आहे ही तुम्ही जगभरात कुठच्याही जर आपण आंब्याच्या बागेमध्ये जाऊन पाहिला तर तुम्हाला दिसणार नाही. कारण हा जो कातळी भागात जो आंबा होतो त्याला एक वेगळ्या प्रकारचं इथलं जे काय आवश्यक वातावरण आहे ते वातावरण मिळतं. म्हणून हा आंबा जो आहे हा चविष्ट आहे आणि त्याचा मूळ म्हणजे मुख्य उद्देश असा आहे की त्याच्या आंब्याची जर साल तुम्ही पाहिली तर ती फार पातळ असते. त्यामुळे तो आंबा चांगल्या पद्धतीचा होतो. आणि बाकी तुम्ही इतर भागाचा जर आंबा बघितला निरीक्षण केलात व्यवस्थित तर त्या आंब्याची साल जी असते ती जाड असते. त्यामुळे ह्याची क्वालिटी चांगली राहते. ह्याच्यामध्ये जो आतला भाग असतो तो पूर्णपणे विकसित झालेला असतो. त्यामुळे हा आंब्याची जी चव आहे ती इतर आंब्याला चव नाही आहे. म्हणूनच त्याला त्यावेळी ते मानांकन दिलं गेलेलं आहे. कुडाळ पडवेचे सरपंच आनंद दामोदर यांच्यावर अविश्वास प्रस्ताव दाखल झाला असून यासाठी विशेष ग्रामसभा पार पडतेय. या अविश्वास प्रस्तावावर मतदान करण्यासाठी सकाळी 10:30 वाजल्यापासून ग्रामपंचायत परिसरात मोठी गर्दी झाली होती. पोलिसांचा योग्य बंदोबस्त होता. अविश्वास ठरावावरील मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. त्यानंतर कुडाळ तालुक्याचे सहाय्यक गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी निर्णय जाहीर केला. जिल्ह्यामध्ये मृणाली बाळकृष्ण परब वगैरे 5 ग्रामपंचायत सदस्यांनी 24/10/25 रोजी विशेष सभेमध्ये अविश्वास ठराव संमत केलेला होता. आणि त्या संमत केलेल्या ठरावाच्या अनुषंगाने 30/10/25 रोजी त्याची विशेष सभेची विशेष सभा घेण्यात आली दुपारी 3:30 वाजता. आणि त्या सभेच्या आधारे आज आपल्याला कलेक्टर मॅडम यांच्या आदेशानुसार हा जो अविश्वासाचा ठराव दाखल केलेला आहे त्या अविश्वासाच्या ठरावाला ग्रामसभेमध्ये तो संमत करून किंवा त्याच्यामध्ये मतदान घेण्यासाठी आज हे मतदान तिथे जिल्हाधिकारी महोदयांनी त्या आदेशानुसार आयोजित केलं होतं. त्याची मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मतमोजणी करत असताना विद्यमान सरपंच यांनी आम्हाला सर्किट बेंच कोल्हापूर सिव्हिल अपील त्याच्यातलं रिट पिटिशन नंबर 12933 ऑफ 2025 हे आणून दिलं. हे आणून देत असताना ह्याच्या आधी वकील श्री आदित्य सदाशिव रक्ताडे यांनी सुद्धा हे पिटिशन वकीलपत्र दिलेलं. त्यांनी डिस्ट्रिक्ट कलेक्टर, तहसीलदार आणि ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर यांना एक पत्र आणून दिलं. त्या पत्राच्या संदर्भात ह्या पत्राचा उल्लेख असा होता की उपरोक्त याचिका माननीय न्यायमूर्ती श्री एस जी चपळगावकर यांच्यासमोर 18/12/25 रोजी तातडीच्या सुनावणीसाठी अनुक्रमांक 903 वर सूचीबद्ध करण्यात आली होती. माननीय न्यायालयाने युक्तिवाद विचारात घेतल्यानंतर प्रतिवादनाला नोटीस बजावण्याचे आदेश दिले व असे निर्देश दिले की सरपंचाविरुद्ध म्हणजे याचिका व कर्त्याविरुद्ध मांडलेल्या अविश्वास ठरावावर मतदानासाठी 19/12/25 रोजी बोलावलेली ग्रामसभा सदर याचिकेच्या निकालाच्या अधीन राहील याची नोंद घ्यावी. आणि माननीय न्यायालयाचा 18/12/25 रोजीचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरती प्रकाशित होताच मी तो सादर करण्याची हमी देत आहे. हे पत्र त्यांनी कलेक्टर ऑफिसला दिलं होतं, माझ्याकडे पण दिलं होतं. दरम्यान मी या संदर्भात कलेक्टर ऑफिसशी संपर्क साधला. कलेक्टर ऑफिसने मला मी डेप्युटी कलेक्टर यांच्याशी बोललो आणि त्यांनी मला थोडा वेळ थांबा म्हणून सांगितलं. तो थांबल्याचा अवधी आम्ही घेतला. त्या अवधीनंतर पुन्हा मी आता तुम्हाला सांगितलं ते रिट पिटिशन 12933 2025 आपल्याला आलेला आहे. आणि त्याचा अर्थ असा आहे की सुनावणी झाली. प्रतिवाद्यांना 6 जानेवारीची रोजी परत करण्यायोग्य नोटीस बजावण्यात आली. श्री जे.पी. पाटील विद्वान सहाय्यक सरकारी वकील यांनी प्रतिवादी क्रमांक 2 आणि 3 यांच्या वतीने नोटीस स्वीकारली आहे. आणि हे स्पष्ट करण्यात येते की 19 डिसेंबर 2025 रोजी बोलावलेली ग्रामसभा सुरू राहू शकते. तथापि तिची वैधता प्रस्तुत याचिकेच्या निकालावरती अवलंबून राहील. मी आता निकाल जाहीर करणार आहे, पण माझ्या या निकालाची वैधता हा निकाल मी जिथे जिथे मला सादर करायचा असतो कलेक्टर ऑफिसला वगैरे तिथे आम्ही त्याच्याप्रती देऊ. पण याची वैधता प्रस्तुत याचिकेच्या निकालावरती अवलंबून राहील. एस जी चपळगावकर न्यायमूर्ती हे मी तुम्हाला सर्वांना
आमच्या कॅमेऱ्याच्या समोर तुम्हाला माहिती दिलेली आहे आणि याच्या अधीन राहून मी आता निकाल जाहीर करीत आहे. आज दिनांक 19/12/2025 रोजी ग्रामपंचायत पडवे तालुका कुडाळ विद्यमान सरपंच श्री आनंद दामोदर यांच्या विरुद्ध विशेष ग्रामसभेमध्ये पारित झालेला जो अविश्वासाचा ठराव आहे त्याच्यासाठी आज ग्रामसभेची मतमोजणी घेण्यात आली. ह्या विशेष ग्रामसभेमध्ये ठरावाच्या बाजूने 328 मतं पडलेली आहेत. ठरावाच्या विरोधात 202 मतं पडलेली आहेत. बादमध्ये एकूण 14 मतं पडलेली आहेत. एकूण 544 मतदान झालं होतं. तर ह्या ग्रामसभेचा हा ठरावाच्या बाजूने ग्रामसभेने कौल दिलेला आहे. 328 मतं त्यांना पडलेली आहे. हा निकाल मी जरी जाहीर करत असलो तरीसुद्धा आता मी तुम्हाला जे रीट पिटिशन वाचून दाखवलं 12/933/2025 तर त्याच्या अधीन राहून आम्ही तुम्हाला निकाल जाहीर करतो. साताऱ्यातील फलटणचा गड सर करण्यासाठी शिवसेनेची फलटण येथील विराट सभेला आमदार निलेश राणेंची उपस्थिती होती. यावेळी त्यांनी फलटणची सभा गाजवून टाकली. उपस्थित सर्वच मान्यवर, माफ करा सगळ्यांची नावं घेत नाही, कार्यक्रमाला उशीर झाला आहे. माझ्यानंतर सन्मान्य गुलाबराव पाटील साहेब यांना बोलायचं आहे, त्यांना निघायचं देखील आहे. आणि ते आल्यानंतर व्यासपीठावर एवढ्या सगळ्या रतीमारतीनं बघितल्यानंतर मला इथे का बोलवलं हा माझ्यासमोर प्रश्न पडला आहे. ही सगळी मोठमोठी लोक इकडे व्यासपीठावर बघत असताना त्यांचं मनोगत त्यांनी आपल्यासमोर ठेवलं आणि प्रोटोकॉल तोडून सन्मान्य कदम साहेब आणि सन्मान्य शंभूराजे देसाई साहेब यांनी माझ्या अगोदर भाषण केलं. ते माझ्या मनाला कुठेतरी वाईट वाटलं. तरी देखील त्यांचा मनाचा मोठेपणा की निलेश नंतर बोलला तरी चालेल पण आपण अगोदर बोललं पाहिजे, ह्यालाच शिवसेना म्हणतात, लक्षात ठेवा. त्यांच्यापेक्षा फार ज्युनियर असणारा माणूस मी, आणि तरी देखील त्यांनी मला बोलण्याची संधी त्यांच्यानंतर दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. स्टेजवर आल्यानंतर सन्मान्य राजे निंबाळकर साहेबांच्या मी पाया पडलो आणि त्यांनी मला हात देताच जाणीव करून दिली की तू आमचा जावई आहेस, लक्षात ठेव. हे कदाचित काय होतं, राणेंना व्यासपीठावर बोलवल्यानंतर राणे कुठल्या बाजूचं बोलतील, काय बोलतील, कदाचित याचा अंदाज नसल्यामुळे त्यांनी अगोदरच सांगितलं जावई आहे, जावयासारखंच बोल. म्हणून अनिकेत राव, तुम्हाला मी अडचणीत आणणार नाही. पण एवढं सगळं मी ऐकल्यानंतर आणि आपल्या या निवडणुकीची माहिती घेतल्यानंतर आपला विजय आपल्या पॅनलचा हा 100% आहे ही माझ्या मनामध्ये आता खात्री झालेली आहे. कारण का निवडणूक ही निवडणुकीसारखी लढली गेली पाहिजे. आम्ही काही दिवसापूर्वी निवडणूक लढलो. आपल्याला सगळ्यांना माहीत असेल कोकणामध्ये काय झालं ते. शेवटचे दिवस आहेत निवडणुकीचे आणि निवडणुकीच्या शेवटच्या दिवसांमध्ये काय केलं पाहिजे हे मला आपल्याला काय वेगळं सांगायला नको. आपण निवडणूक कोणासाठी लढतो, ह्या नगरपालिका, ह्या शहरांच्या नगरपालिका ज्याचा उल्लेख आता सन्मान्य कदम साहेबांनी केला, सन्मान्य देसाई साहेबांनी केला की ही लहान लहान शहरं, ह्यांना शहरं बनवण्यासाठी जो निधी लागतो, जे वळण लागतं ते शिवसेनाच देऊ शकते. ह्याचं सांगण्याचं कारण हे अनेक त्यांच्या नेत्यांच्या मनोगतामध्ये तुमच्या समोर त्यांनी ठेवलेलं आहे. पण निवडणूक ही निवडणुकीसारखी लढली गेली पाहिजे. कोणाचाही दबाव त्याच्यावर येता कामा नाही. आमच्यावरही दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. काय झालं, अख्ख्या महाराष्ट्राने चित्र बनवलं, बघितलं. आणि दमदाटी वगैरे ही भाषा आमच्या समोर चालतच नाही हो. मी तुम्हाला आज सांगतो व्यासपीठावरून, कदम साहेब तर त्यांच्या मनोगतामध्ये बोललेच आहेत
ते गृहराज्यमंत्री आहेत, सन्मान्य पालकमंत्री साहेब बोललेले आहेत. पण मी तुम्हाला सांगतो, मी फार लहान माणूस आहे, पण मी काय करू शकतो ह्या त्या दोघांनाही माहिती आहे आणि तुम्हाला देखील माहिती आहे. फक्त फोन करा आणि तिकडे निलेश राणे इकडे आल्याशिवाय राहणार नाही. मग आपल्याला समोर कोण आहे मला काय कळत नाही. मग आपल्याला काय माहित नाही, मग आपल्या जिभेला हाड पण नाही. मग समोरचा काय करू शकतो त्याच्यापेक्षा मी काय करू शकतो हे त्याला समोरच्याला दाखवल्याशिवाय आपण राहत नाही. आणि म्हणून अनिकेतराव तुम्ही काय काळजी करू नका. माझ्या निवडणुकीमध्ये तर असे रेट होते, मला इकडे काय रेट चाललाय मला माहित नाही. मला जेव्हा सांगितलं माझ्या निवडणुकीमध्ये, जेव्हा माझ्याकडे नगरपंचायत होती त्या निवडणुकीमध्ये मला असं सांगितलं कुठेतरी 25,000 रुपये पर मताला. मला साला वाटलं पहिलं कुठलं कोणाची तरी सॅलरी सांगतोय, पगार सांगतोय कोणाचं. मी 25,000. मी त्याच दिवशी ठरवलं आता मी झोपणार नाही, म्हणजे नाही, समोरच्याची पण झोप घालवणार आणि मी पण स्वतः झोपणार नाही. आणि तसं मग मैदानात उतरलो. 25,000 रुपये. आणि मी तुम्हाला आज विनंती करण्यासाठी तुमच्या समोर इथे उभा आहे. इथे काय रेट चालला मला माहित नाही, पण जो काय रेट चालू असेल तो घ्या, पण मत शिवसेनेला द्या. एकही सोडू नका. ते किती पार्सल असेल, किती वजन असेल त्या पार्सल मध्ये बघू नका, सगळं घ्या आणि आमच्या अनिकेतच्या पॅनलला, अनिकेत राजेंच्या पॅनलला मतदान करा. कारण का निवडणूक आहे, निवडणूक आपण सरळ मार्गी लढली पाहिजे. माझा हेतू तोच होता की निवडणूक आहे ती निवडणुकीसारखी लढली गेली पाहिजे. ही काय पद्धत नाही निवडणूक लढायची. अहो, आपण ही लहान लहान शहरं हातात घेतल्यानंतर नगर विकास खातं हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे आहे. आपण काही प्रस्ताव तिकडे नेलेले, शिंदे साहेबांनी ते मान्य केले. शिंदे साहेबच मान्य करू शकतात. अजून कोण आहे? पालकमंत्री व्यासपीठावर बसलाय. अजून तुम्हाला निधीचा स्रोत कोण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे? जे आहे ते या व्यासपीठावर आहेत आणि दुसरे आहेत ते शिंदे साहेब आहेत. म्हणून विचार करू नका, विचार करू नका. 5-5 वर्ष फुकट गेली तर आयुष्यातली 5 वर्ष गेली तर कुठली तरी एक पिढी जाणार आहे, कुठल्या तरी एका पिढीला फरक पडणार आहे. आणि जर आपण या निवडणुकीमध्ये जो करू शकतो, अहो ती नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, ते पवित्र वास्तू असते. ती पवित्र वास्तू असते. ते मंदिर असतं काम करण्यासाठी. त्या विभागाचं, त्या गावाचं, त्या शहराचं ते मंत्रालय असतं. जो त्या मंत्रालयामध्ये, जो त्या ऑफिसमध्ये काम करू शकतो अशाच माणसाला तिथे पाठवलं पाहिजे. आणि तुम्ही जर पाठवायचं जर तुम्ही निर्णय घेतला असाल तर मी तुम्हाला सांगतो, कुठेही पैसा, शंभूराजे देसाई तर म्हटलेच आहेत, पालकमंत्री स्वतः बोललेत की 1 रुपया तुम्हाला कमी पडू देणार नाही. बाकी आम्ही सगळे जे काय करता येईल शिंदे साहेबांसाठी, शिंदे साहेबांकडे जे काय सांगता येईल ते सगळं सांगून फलटणच्या या नगर परिषदेसाठी जेवढा निधी खेचून आणता येईल, जेवढा आम्ही कोकणासाठी आग्रह धरू तेवढंच फलटणसाठी आग्रह धरू. किंवा मला निंबाळकर साहेब बोललेत तू जावई आहे म्हणून मला आग्रह केलाच पाहिजे, मला आग्रह केलाच पाहिजे. म्हणून तुम्ही निधीची काळजी करू नका. निधी 100% हे सगळे रतीमारती लोक आहेत, कुठेही कमी पडणार नाही. पण आपण शहर कोणाच्या ताब्यात देतो याला पण फार मोठं महत्व आहे. कोण आपली सेवा करू शकतो, कोण निधी आणू शकतो, कोण पारदर्शक कारभार देऊ शकतो त्याला फार मोठं महत्व आहे. आजच हे दमदाटी द्यायला लागले, उद्या विचार करा ही लोक गेली त्या नगरपंचायती, नगर परिषदेमध्ये बसले, त्या दुर्दैवाने ऑफिसमध्ये, काय तुमची सेवा करणार आहेत? ते नशेत आहेत की सत्ता आमची आहे, आम्ही काही करू शकतो, समोरच्याला कधी आडवा करू शकतो. ते नशेत आहेत, लक्षात ठेवा. सेवा कोण करणार? हे आतापासून धमकी देत आहेत. 22-22 वर्षाच्या मुलाला धमकी देत आहेत. 22-22 वर्षाच्या मुलाला हे आज जर धमकी देत आहेत, उद्या हे कधी सेवा करणार आहेत तुमची? कुठलं तरी काम घेऊन कोणतरी जाणार आहे त्या नगर परिषदेमध्ये, काम करण्यासाठी ते आग्रह धरतील, निवेदन देतील, पैसे वाटून निवडून येतील समजा दुर्दैवाने, ते तुमची सेवा करतील असं वाटतं तुम्हाला? आम्ही तेच सांगत होतो खाली तळ कोकणामध्ये, हे जर पैसे घेऊन, दमदाटी देऊन हे जर मतं ह्यांना मिळाली तर उद्या हे सेवक नाही तिकडे मालक म्हणून बसतील, लक्षात ठेवा. मग तुमची सेवा करणार नाहीत, मग सेवा करायला तिथे कोण बसणार नाही, मग तुमचा आवाज कोण तिकडे ऐकणार नाही.
आणि जर तुमचा आवाज ऐकायला पाहिजे तर अनिकेत राजे आणि त्यांचं सर्व पॅनल हे निवडून आलं पाहिजे 100%, एवढं लक्षात ठेवा. बाकी सगळी जबाबदारी या व्यासपीठावर बसणारे सगळे मान्यवर घेतील. कोणी कमी पडणार नाही, कोणी कमी पडायचं कारण नाही. पण एक संधी जर आपल्या हातातून गेली तर 5 वर्ष फुकट जातात, लक्षात ठेवा. 5 वर्ष. मग नंतर कपाळावर हात ठेवून काय उपयोग नसतो. की तेव्हा संधी होती, तेव्हा दमदाटी, रस्त्यावरती दमदाटी चालू होत्या. पैशाच्या जीवावर जर निवडणुका होणार असतील तर काय उपयोगाच्या या निवडणुका. दमदाटीच्या जीवावर जर निवडणुका होणार असतील काय उपयोगाच्या या निवडणुका. म्हणून अशा निवडणुकीमध्ये अशा कुठल्याही दमदाटीला भीक घालू नका. शिवसेनेला मतदान द्या, शिवसेनेला मतदान करा आणि तुमच्या हक्काच्या पॅनलला, तुमच्या हक्काच्या सेवकांना तिकडे सेवा करायची तुम्ही संधी द्या. एवढीच फक्त या व्यासपीठावर मी आपल्याला विनंती करण्यासाठी इथे आलोय. कुठेही ह्याच्यामध्ये तडजोड होता कामा नाही, कुठेही पुढे मागे होता कामा नाही. 20 तारखेला मतदान होणार आहे, बरोबर आहे ना. आता तुम्ही कुठे झोपू नका, कारण का डोळा लागल्यावर काही डोळे मारायला सुरुवात होतील. तुम्ही गाफील राहू नका, लक्षात ठेवा. हे 2 दिवस 48 तास झोप नाही लागली तरी चालेल. आणि संध्याकाळवाल्यांना तर लांबच ठेवा. त्यांना डायरेक्ट सांगा 21 तारखेनंतर तुला जी पार्टी जायची आहे ना ती खाली तळ कोकणामध्ये निलेश राणे तुला देईल. पण इकडे आता 48 तास तुला काम करावं लागेल. इथे 48 तास काम करावं लागेल. आणि अनिकेत राजे आणि तुमचं सर्व पॅनल मी मनापासून तुम्हाला इथे शुभेच्छा देतो ॲडव्हान्समध्ये. आणि 21 तारखेला जेव्हा विजयाची रॅली काढाल, एक कोकणाचा गुलाल तुम्ही इकडे उडवा, इकडचा गुलाल मी खाली तळ कोकणात उडवीन आणि अख्खं शिवसेनामय हे वातावरण करून टाका. एवढं तुम्हाला आज या निमित्ताने तुमच्या समोर तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही मला बोलण्याची संधी दिली आणि मला इथे बोलवलं आणि आपल्या सगळ्यांसमोर आपले सगळ्यांचे आशीर्वाद मला घेता आले. सन्मान्य निंबाळकर साहेबांचे मला आशीर्वाद घेता आले. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. येणाऱ्या 48 तासामध्ये आपल्याला गुलाल उडवायचा आहे, फटाके पण आपलेच उडवायचे आहेत, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी फलटणचा जावई आहे, त्यामुळे कोकण प्रमाणे इथेही निधी मिळवण्यासाठी आग्रही असेन, असा शब्द आमदार निलेश राणेंनी फलटणकरांना दिलाय. फलटण इथं झालेल्या शिवसेनेच्या विराट सभेत ते काय म्हणाले पाहूया. शिंदे साहेबांकडे जे काय सांगता येईल ते सगळं सांगून फलटणच्या या नगर परिषदेसाठी जेवढा निधी खेचून आणता येईल, जेवढा आम्ही कोकणासाठी आग्रह धरू तेवढंच फलटणसाठी आग्रह धरू. किंवा मला निंबाळकर साहेब बोललेत तू जावई आहे म्हणून मला आग्रह केलंच पाहिजे, मला आग्रह केलाच पाहिजे. म्हणून तुम्ही निधीची काळजी करू नका. निधी 100% हे सगळे रतीमारती लोक आहेत, कुठेही कमी पडणार नाही. माझ्या विरोधातही वेगवेगळे रेट लावले गेले. त्याच दिवशी ठरवलं समोरच्यांची झोप घालवणार. मालवणच्या नगर परिषद निवडणुकीवेळी गाजलेल्या पैसे वाटप मुद्द्यावरून आमदार निलेश राणे फलटण इथं बोलत होते. पाहूया. माझ्या निवडणुकीमध्ये तर असे रेट होते, मला इकडे काय रेट चाललाय मला माहित नाही. मला जेव्हा सांगितलं माझ्या निवडणुकीमध्ये, जेव्हा माझ्याकडे नगरपंचायत होती त्या निवडणुकीमध्ये मला असं सांगितलं कुठेतरी 25,000 रुपये पर मताला. मला साला वाटलं पहिलं कुठलं कोणाची तरी सॅलरी सांगतोय, पगार सांगतोय कोणाचं. मी 25,000. मी त्याच दिवशी ठरवलं आता मी झोपणार नाही, म्हणजे नाही, समोरच्याची पण झोप घालवणार आणि मी पण स्वतः झोपणार नाही. आणि तसं मग मैदानात उतरलो. 25,000 रुपये. आणि मी तुम्हाला आज विनंती करण्यासाठी तुमच्या समोर इथे उभा आहे. इथे काय रेट चालला मला माहित नाही, पण जो काय रेट चालू असेल तो घ्या, पण मत शिवसेनेला द्या. एकही सोडू नका. ते किती पार्सल असेल, किती वजन असेल त्या पार्सलमध्ये बघू नका, सगळं घ्या आणि आमच्या अनिकेतच्या पॅनलला, अनिकेत राजेंच्या पॅनलला मतदान करा. कारण का निवडणूक आहे, निवडणूक आपण सरळ मार्गी लढली पाहिजे. माझा हेतू तोच होता की निवडणूक आहे ती निवडणुकीसारखी लढली गेली पाहिजे. ही काय पद्धत नाही निवडणूक लढायची. अहो आपण ही लहान लहान शहरं हातात घेतल्यानंतर नगर विकास खातं हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे आहे. आपण काही प्रस्ताव तिकडे नेलेले, शिंदे साहेबांनी ते मान्य केले. शिंदे साहेबच मान्य करू शकतात. अजून कोण आहे? पालकमंत्री व्यासपीठावर बसलाय. अजून तुम्हाला निधीचा स्रोत कोण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे? जे आहे ते या व्यासपीठावर आहेत आणि दुसरे आहेत ते शिंदे साहेब आहेत. म्हणून विचार करू नका, विचार करू नका. 5-5 वर्ष फुकट गेली तर आयुष्यातली 5 वर्ष गेली तर कुठली तरी एक पिढी जाणार आहे, कुठल्या तरी एका पिढीला फरक पडणार आहे.
आणि जर आपण ह्या निवडणुकीमध्ये जो करू शकतो अहो, ती नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, ते पवित्र वास्तू असते, ती पवित्र वास्तू असते, ते मंदिर असतं काम करण्यासाठी, त्या विभागाचं, त्या गावाचं, त्या शहराचं ते मंत्रालय असतं. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मत्स्य व्यवसाय विभागात मेगा भरती. आमदार निलेश राणेंनी फलटण गाजवलं आणि बैल घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्याला मारहाण. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलंय. धन्यवाद.